डे 13 श्रीराम। ओम नमो जी गणनायका सर्वसिद्धी फलदायका अज्ञान भ्रांती छेदका बोधरूपा आता वंदीन वेद माता श्री शारदा ब्रह्मसुता शब्दमूळ वागदेवता महामाया आता सद्गुरु वर्णवेना जेथे माया स्पर्शो सकेना ते स्वरूप मज ज्ञाना काय कळे आता वंदीन सज्जन जे परमार्थाचे अधिष्ठान जयाचे ची गुह्य ज्ञान प्रगटे जनी आता वंदू श्रोते जन भक्त ज्ञानी संत सज्जन विरक्त योगी गुणसंपन्न सत्यवादी आता वंदू कवीश्वर चे शब्द सृष्टीचे ईश्वर ना तरी हे परमेश्वर वेदावतारी आता वंदू सकळ सभा जय सभेसी मुक्ती सुलभा जेथे स्वये जगदीश उभा तिष्ठतु भरे आता स्तौ हा परमार्थ जो साधकांचा निज स्वार्थ ना तरी समर्थामध्ये समर्थ योग धन्य धन्य हा नरदेहो येथील अपूर्वता पाहो जो जो की जे परमार्थ लाहो तो पावे सिद्धी ते जय जय रघुवीर समर्थ। श्री समर्थ स्तुती। यात्रेदरम्यान समर्थांच्या तीक्ष्ण नजरेतून समाजकंटक, कुविचारी, कुचिकित्सक, कुटील सुटले नाहीत। त्यांचे व त्यांच्या परिणामांचे सुंदर विवेचन समर्थांनी दासबोधात ठिकठिकाणी केलेले अभ्यासिता येते। धटासी आणावा धट, उद्धटासी पाहिजे उद्धट, खटनटासी खटनट, अगत्य करी 19:9-30 अशी बेधडक चपराक मारणारे समर्थच समाजाचा सखोल अभ्यास द डेप्थ ऑफ सोशियोलॉजी म्हणजे काय हे समर्थांकडून शिकावे। श्रीराम। दासबोध विचार। एथ बोलीला विशद भक्ती मार्ग 1:1-2 दासबोधात भक्ती मार्ग विस्तारपूर्वक सांगितलेला आहे, कारण तो मनुष्याला व्यवस्थित समजावा, उमजावा आणि मनुष्यास उत्तम गती प्राप्त व्हावी। पशुदेही नाही गती ऐसे सर्वत्र बोलती, म्हणोनी नरदेहीच प्राप्ती परलोकाची 1:10-21 म्हणोनी नरदेह श्रेष्ठ नाना देहामध्ये वरिष्ठ जयाचेनी चुके अरिष्ट यमयातनेचे 1:10-24 84 लाख योनीमध्ये मनुष्य देह हा सर्वश्रेष्ठ असून त्याच्या माध्यमातूनच यमयातना जन्म मृत्यूचा फेरा चुकतो, जीवास मुक्ती प्राप्त होते। श्रीराम। प्रश्न मंजुषा। कालची उत्तरे। समर्थांना यात्रेत धर्मपरायण व्यक्तीसोबत कर्मपरायण व्यक्ती भेटली। नाना ग्रंथांच्या संमती म्हणजे प्रत्यक्ष भगवद वाक्य जाणावे। श्रीमद भगवद्गीतेत 2ऱ्या अध्यायात कर्मयोग सांगितला आहे। आजचे प्रश्न। समर्थांच्या समाजशास्त्राच्या अनुभवाला इंग्रजीत काय म्हणतात? कोणता देह सर्वश्रेष्ठ आहे? श्रीमद भगवद्गीतेत कर्मयोगानंतर कोणता योग सांगितलेला आहे? शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा। जय जय रघुवीर समर्थ।